कोकण सात लाईव्ह 12व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो। खरं तर या स्पर्धेच्या युगामध्ये पत्रकारिता हे एक चॅलेंज, एक आव्हान निर्माण झालेलं आहे आणि जी एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून किंवा त्याच पद्धतीनं एक विश्वासार्हता जपण्याची जबाबदारी ही वृत्तपत्रांवर येते, चॅनलवर येते आणि ती विश्वासार्हता प्रामाणिकपणे जोपासण्याचं काम गेली 12 वर्ष कोकण सातच्या माध्यमातून या ठिकाणी जपली जाते आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येनं जे चोखंदळ वाचक आहेत, जे ग्राहक आहेत, हे तुमच्या पाठीशी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभे राहतात। खरं तर पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या समाजातल्या ज्या वेदना आहेत, समाजावर होणारे अन्याय आहेत, या जिल्ह्याच्या किंवा या कोकणाच्या विकासाची जी जबाबदारी आहे, ह्या सगळ्या गोष्टी सत्यामध्ये, वास्तवामध्ये जनतेच्या समोर त्याची मांडणी करणं आणि एक जनतेचा आवाज म्हणून त्या ठिकाणी तो आवाज बुलंद करणं, हे काम खऱ्या अर्थानं पत्रकारितेचं आहे। वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर हे हा जिल्ह्यातलेच आहेत आणि त्यांनी खऱ्या अर्थाने पत्रकारितेची एक रोपटं त्यावेळी लावलं। त्या जी बातमीतलं जे महत्व आहे बातमीचं, हे सगळ्यात आधी त्या ठिकाणी लोकांपर्यंत अचूकपणे, थेटपणे पोचलं पाहिजे आणि हे सगळं करत असताना राज्यकर्त्यांवर, सत्ताधाऱ्यांवर, प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं काम हे तितकेच निर्भीडपणे कोकण सात चॅनल त्या ठिकाणी करतं आणि म्हणून त्याचा एक नावलौकिक आहे। कुठंतरी आपण या सगळ्या पत्रकारिता म्हणून जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेक दडपणं असतात, अनेक प्रकारचा दबाव असतो, पण तरी सुद्धा सत्य जनतेपर्यंत गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे, याच्याकरता मैत्री जपत असताना सुद्धा किंवा संबंध जपत असताना सुद्धा जे सत्य आहे, जे वास्तव आहे, ते जनतेपर्यंत पोचलं पाहिजे याचं भान ठेवून कोकण सात चॅनल ती पत्रकारिता जपते आणि म्हणून त्याचं वेगळेपणा। खरं तर कुठल्याही कामाला, म्हणजे सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, क्रीडाविषयक असेल, पत्रकारिता असेल, हा एक जिल्ह्याच्या म्हणजे हे एक कणा आहे, हे म्हटलं तर पिलर आहेत, खांब आहेत आणि प्रत्येकानं जर त्या ठिकाणी जबाबदारीनं जर त्या ठिकाणी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या जिल्ह्याची सर्वांगीण विकासाची किंवा सगळ्यात प्रश्नांमध्ये त्या ठिकाणी प्रगती होऊ शकते आणि ती प्रगती ही चॅनलच्या माध्यमातून अपेक्षित आहे। खरं तर अनेक चॅनल्स किंवा अनेक वृत्तपत्र ही आरंभशूर असतात, पण कोकण सात याला अपवाद आहे। नुसतंच आरंभशूरपणा नाही तर त्याच्यामध्ये सातत्य आहे आणि जवळजवळ 12 वर्षाचं आणि 12 वर्ष ते नातं, मैत्रीचं नातं, पत्रकारितेचं नातं हे समाजामध्ये, कोकणामध्ये जपणं ही सोपी गोष्ट नाही आणि म्हणून तुमच्या सगळ्या या सांघिक कामाला, टीमला मनापासून मी शुभेच्छा देतो। कारण जेव्हा वार्ताहर किंवा पत्रकार
जेव्हा बातम्यांचं संकलन करत असतो किंवा त्या जाग्यावर जाऊन ज्यावेळी ती बातमी चॅनलच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळी लोकांपर्यंत पोहोचवत असतो तेव्हा ती म्हणजे जीवावर उदार होऊन म्हणजे त्यावेळीची परिस्थिती काय आहे, तिथला मॉब काय त्या ठिकाणी कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, मानसिकतेमध्ये आहे, आणि म्हणून ती परिस्थिती स्वीकारून सुद्धा त्याच्यातनं सत्य जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता जी धडपड त्या वृत्तपत्रकाराची असते, त्या पत्रकाराची असते, त्या चॅनलच्या मीडियाच्या प्रतिनिधीची असते, ही त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. आणि म्हणून एखादी अयोग्य घटना, एखादी अयोग्य घटना एखाद्याला राज्यकर्त्यांना कदाचित ती आपल्या बाजूनं वृत्तपत्रामधनं आली पाहिजे अशी त्याची भावना असते, पण सत्य आणि वास्तव्य वेगळं असतं आणि ते जनतेपर्यंत पोचलं पाहिजे याची धडपड त्या ठिकाणी तो पत्रकार किंवा त्या चॅनलचा तो कर्मचारी किंवा तो पत्रकार त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून ही कुठंतरी जबाबदारी असते आणि हे जबाबदारीचं भान ठेवून सामाजिक बांधिलकी स्वीकारून ही पत्रकारिता आपण जोपासतो. आणि म्हणून जितकं आपण चांगलं काम कराल तेवढी आपली एक वेगळी ओळख कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून कोकण सात एक चॅनल म्हणून, एक वृत्तपत्र म्हणून आणि पत्रकारिता म्हणून एक चांगलं काम या समाजामध्ये त्या ठिकाणी करतंय. आणि म्हणून आज आपण 12वा वर्धापन दिनाच्या या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्याला शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं जनतेच्या मनामध्ये घर करा, विश्वासार्हता निर्माण करा, एक आपुलकीची भावना, एक प्रेमाची भावना ही त्या ठिकाणी निर्माण करा. आणि ज्यावेळी आपण लोकांमध्ये आपल्याबद्दलचं प्रेम निर्माण करणार, ज्यावेळी लोकांना आपल्याबद्दल एक विश्वासार्हता निर्माण होणार, त्यावेळी नक्कीच जनतेचा आशीर्वाद हा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार. आणि म्हणून तशाच पद्धतीचं आशीर्वाद हा कोकण सात चॅनेलला गेली अनेक वर्ष मिळतोय. आणि म्हणून तुमच्या कामाला एक शाबासकीची थाप, कौतुकाची थाप ही मारण्याच्या करता या वर्धापन दिनाला शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून तुम्ही अशाच पद्धतीनं भरीव असं काम, भरीव असं योगदान हे त्या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून समाजामध्ये करा. आणि जो आरसा आहे, जे सत्य आहे ते लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यातनं समाजाचं प्रबोधन होईल, जनतेमध्ये जागरूकता त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि तुमचा सुद्धा पत्रकारितेचा एक अंकुश प्रशासनावर, राज्यकर्त्यांवर, लोकप्रतिनिधींवर हा तितक्या ताकदीनं राहील. आणि म्हणून कशा पद्धतीनं आपण पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपलं काम केलं पाहिजे याची सुद्धा जाणीव ही त्या विभागाला किंवा त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला त्यामुळे निर्माण होणार. म्हणजे एकीकडे जे राज्यकर्ते काम करतायत, जे सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात किंवा सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत, याची दखल, चांगल्या कामाची दखल त्या ठिकाणी घेतली जाते, चुकीच्या कामाची चर्चा सुद्धा त्या निमित्ताने केली जाते. याची जर भीती जर समाजाला त्या ठिकाणी राहिली, कोणतरी कोकण सातच्या माध्यमातून या सगळ्या हालचालीवर कुठंतरी बारीक लक्ष ठेवून आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचतंय, याची जरी भीती ही जरी त्या ठिकाणी निर्माण झाली तरी या थोड्याशा या सगळ्या कामामुळे खूप चांगलं काम हे प्रत्येकाच्या अधिकारातनं, जबाबदारीतनं त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि म्हणून पुन्हा जास्त वेळ न घेता खरं तर कोकण सात हे लोकांच्या पसंतीला त्या ठिकाणी उतरलेलं आहे. फार मोठा ग्राहक वर्ग, चोखंदळ त्या ठिकाणी प्रेक्षक म्हणा किंवा वाचक हा त्या ठिकाणी तुम्हाला लाभलेला आहे. आणि हेच खऱ्या अर्थानं तुमची ताकद आहे. आणि म्हणून ही ताकद, ही विश्वासार्हता आपण आपल्या कार्यातनं भविष्य काळामध्ये जोपासावी अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी भरभरून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि पुढचा 13वा सुद्धा वर्धापन दिन इतक्याच थाटामाटामध्ये आपण सगळ्यांनी मिळून करूया एवढं सांगतो. पुन्हा एकदा सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. मी सरांना व्यासपीठावरच थांबण्याची